नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी संदीप चित्रे. ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ या आपल्या वेबसिरीजमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. म्हणजे आपल्याला ॲजाईलबद्दल अजून गप्पा करता येतील. आणि तो जो बेलचा आयकॉन आहे तो क्लिक करा, म्हणजे मी जसजसे नवीन व्हिडिओज अपलोड करीन तसतसे तुम्हाला ते बघता येतील. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे जे एक वॉटरफॉल हे बरेच वर्ष पॉप्युलर असलेलं जी एक काम करायची पद्धत आहे ती काय आहे त्याचा एक साधारणपणे आढावा घेतला. आता ह्या एका छोट्या एपिसोडमध्ये आपण असं करूया की ॲजाईलमध्ये काम करायचं म्हणजे एक वेगळा माइंडसेट आहे, वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो, काम करायची पद्धत वेगळी आहे. म्हणजे काय तर याचं अगदी एक छोटंसं उदाहरण बघूया आपण. की समजा आपण असं गृहीत धरू की आपलं बॉलपेन असतं ना, बॉलपेन म्हणजे ते आपलं नेहमीचं खटक्याचं खटखट असं दाबलं की ते रिफिल असते, त्याच्यात खटका दाबला की ते आपण लिहू शकतो आणि मग ते खटका दाबला की परत बंद होतं. आणि समजा असं एक साधं आपल्याला बॉलपेन तयार करायचं आहे. मी मुद्दाम एक नेहमीच्या वापरातलं उदाहरण घेतो आहे, कुठलंही सॉफ्टवेअरचं उदाहरण वापरण्यापेक्षा, सो दॅट ते आपल्याला समजायला सोपं पडेल. तर समजा बॉलपेन आणि ते बॉलपेन ठेवायला एक छानसा पेनचा स्टँड, या दोन गोष्टी आपल्याला तयार करायच्या आहेत. तर SDLC वॉटरफॉल या प्रकाराने काम करताना कशा प्रकाराने विचार केला जातो. तर बिझनेस जे आपल्याला रिक्वायरमेंट्स देतं ते की ओके, आम्हाला एक बॉलपेन पाहिजे, त्याला एक खटका पाहिजे, मग त्याच्यात निळ्या रंगाची शाई पाहिजे, तो खटका दाबला की ती रिफिल परत आत गेली पाहिजे, रिफिलमधली शाई संपली की ती बदलता आली पाहिजे, मग ते पेन ठेवायला एक लाकडाचा स्टँड पाहिजे फॉर एक्झाम्पल. असं अगदी फार डिटेल्समध्ये जायची गरज नाही, पण असं समजा असं आपल्याला या दोन गोष्टी करायच्या. तर SDLCमध्ये ह्या सगळ्या रिक्वायरमेंट्स आधी दिल्या जातात, मग त्याचं डिझाईन केलं जातं की हो आपल्याला कशा प्रकाराने ते बॉलपेन लागेल, त्याच्या बॉडीचा रंग कुठला पाहिजे, ते खटक्याचं दाबायचं जे टोपण आहे ते सिल्वर कलरचं पाहिजे की कुठल्या रंगाचं पाहिजे, मग लाकडाचा स्टँड आपल्याला किती मोठा पाहिजे वगैरे, असं ह्या सगळ्या रिक्वायरमेंट्स आधी दिल्या जातात. त्याचं डिझाईन केलं जातं, मग डेव्हलपमेंट म्हणजे ॲक्च्युली ह्या केसमध्ये बॉलपेन तयार केलं जातं आणि मग त्याचं टेस्टिंग वगैरे करून मग ते लिहिता येणं व्यवस्थित वगैरे बघून ते युजरला वापरायला दिलं जातं. तर थोडक्यात रिक्वायरमेंट्स मिळाल्यापासून ते युजरच्या हातात बॉलपेन पडेपर्यंत मध्ये हे सगळे टप्पे पार व्हायला लागतात, त्याशिवाय युजरला काही करता येत नाही. मग आता ॲजाईल कसं वेगळं आहे किंवा ॲजाईल पद्धतीने काम करणं म्हणजे कसं वेगळं आहे. तर ॲजाईलमध्ये काय होतं की आपण म्हणतो, आपण युजरला विचारतो, बाबा रे तुला बॉलपेन पाहिजे, खटक्याचा बॉलपेन पाहिजे, रिफिल पाहिजे, त्याला स्टँड पाहिजे, सगळ्या गोष्टी आहेत, ठीक आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी तुला पाहिजे. त्या युजरच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे तर ती रिफिल आहे. कारण रिफिल असल्याशिवाय त्याला बेसिक काही लिहिणं हे साधं कामही करता येणार नाही. मग रिफिलच्या नंतर काय महत्त्वाचं आहे तर समजा ती होल्ड करण्यासाठी असं एक काहीतरी बॉडी पाहिजे त्याला ना, असं नीट पेन हातात धरता आलं पाहिजे. त्याच्यानंतरची गोष्ट काय आहे तर समजा ते सिल्वर रंगाचं असं टोपण आहे पाठीमागे, ज्याला तो खटका आहे. आणि मग चौथी गोष्ट काय तर पेनचा स्टँड, जो लाकडी पेनचा स्टँड आपण म्हणतो असं. आता ही जी प्रायोरिटी आहे ना, की सगळ्यात महत्त्वाचं काय आहे आणि कशाने त्याचं काम तात्पुरतं का होईना सुरू होऊ शकणार आहे, हे आपल्याला जो ॲक्च्युली युजर आहे किंवा ह्या केसमध्ये बिझनेसचा जो माणूस असेल, जी व्यक्ती असेल, जी कोणी असेल, ती आपल्याला सांगणार आहे की बाबा रे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं काय. मग आता आपण ती वस्तू तयार करताना किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच्या दृष्टीने विचार करताना आपण तो कॉम्पोनंट किंवा तो भाग जो युजरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे तो अगदी 100% बरोबर नाही, पण निदान त्याने काम सुरू करता येईल अशा प्रकाराने जर त्याला देऊ शकलो तर निदान युजर कॅन स्टार्ट वर्किंग ऑन समथिंग, राईट.
तर अशा दृष्टीने विचार करत आपण छोटे छोटे भाग डेव्हलप करत जाणार. म्हणजे आधी रिफिल करणार, मग त्याच्याभोवतीचं ती बॉडी किंवा पेन होल्ड करायला असं तयार करणार, मग त्याचा खटका, मग शेवटी लाकडी स्टँड वगैरे अशा पद्धतीने आपण एक एक भाग डेव्हलप करत जाणार आणि मग ते युजरला तसे तसे देत जाणार. त्याप्रमाणे युजरचं काम ऑलरेडी सुरू झालेलं असणार. मे बी 100% त्याला अगदी कम्फर्टेबली काम नाही करता येते, पण ही इज ऑलरेडी स्टार्टेड टू ऑर शी इज ऑलरेडी स्टार्टेड टू वर्क ऑन इट. म्हणजे ज्याला आपण एक प्रचलित भाषा किंवा बजवर्ड असं म्हणतो ना, तर तसं एक बजवर्ड असा आहे की फास्टर टाईम टू मार्केट. म्हणजे लवकरात लवकर ती वस्तू युजरच्या हातामध्ये देऊन त्यांनी काम सुरू करणं अपेक्षित आहे. तर हा एक थोडासा मला तुम्हाला एक असा भाग द्यायचा होता की ज्याच्यात आपण जस्ट एवढं बघितलं की ॲजाईल म्हणजे वेगळ्या पद्धतीने विचार करणं म्हणजे काय. आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघूया की ॲजाईलची सुरुवात कशी झाली, ॲजाईल मॅनिफेस्टो हे नक्की काय आहे भानगड, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण ह्या आपल्या गप्पा चालू ठेवू ॲजाईल म्हणजे काय रे भाऊ या आपल्या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.